हाय मी त्रिवेणी। हा व्हॅनिला फ्लेवरचा केक आहे, तर याचा मी साईडला क्रम कोटिंग करून घेतलेला आहे। आज आपण केकला टेक्स्चर इफेक्ट कसा द्यायचा ते बघणार आहे। आजची जी क्रीम आहे ती आपली सॉफ्ट पीक मध्ये आहे, म्हणजे या पद्धतीने जर उचलली तर त्याचं टोक टाईट उभा राहत नाही, त्याला सॉफ्ट। जर आपण या पद्धतीने स्पॅचुला टेकून उचलला आणि टाईट एकदम टोक त्याचं त्या क्रीमचं उभारत असेल तर त्याला हार्ड पीक म्हणायचं। तर ही तुम्ही बघू शकता, ही अशी हलवली तर या पद्धतीनं थोडी पातळसर आहे, तर याला सॉफ्ट पीक म्हणायचं क्रीमची। तर आता ही क्रीम आपण चांगल्या पद्धतीनं याला कोटिंग करून घ्यायचं, नेहमी करतो त्याच पद्धतीनं स्टेक्चर इफेक्ट देण्यासाठी। क्रीम जास्तीची वगैरे काही लागत नाही, नेहमी करतो त्या पद्धतीनं क्रम कोटिंग करून घ्यायचं याला व्यवस्थित। आणि हा केक डेकोरेशन अगदी कमी वेळात होतं आणि गडबडीच्या वेळात या पद्धतीचा केक तुम्ही करून देऊ शकता, कारण याला जास्त फिनिशिंग करत बसावी नाही लागत। अगदी थोडंसं याला शेप देऊन घेतला आणि स्ट्रक्चर इफेक्ट दिला या पॅलेट नाईफच्या मदतीनं की हा केक तयार होतो। जिथं कमी वाटते तिथं क्रीम लावून घ्यायची थोडीशी, अगदी नेहमी करतो त्या पद्धतीनंच याला क्रीम कोटिंग करून घ्यायचं। आता ही वरची जी एक्स्ट्रा क्रीम आहे ती या पद्धतीनं मी आतल्या दिशेनं स्प्रेड करून घेणार आहे आणि हा वरचा जो बेस आहे तो थोडासा प्लेन करून घेणार आहे। परत एकदा साईडनं अशा पद्धतीनं फिरवून घेणार आहे। एक एकला अजिबात आपल्याला जास्त वेळ फिनिशिंग करावी नाही लागत। आता याला व्यवस्थित क्रीम लावून घेतलेले, साईडचा जो पोर्शन होता क्रीम लागलेला तो क्लीन करून घेतलेला आहे। तर हा जो पॅलेट नाईफ आहे तो मी स्वच्छ धुतलाय आणि अशा पद्धतीनं थोडासा ओलाय, हा मी कोरडा करून नाही घेतलेला, याच्यावरती पाणी आहे। तर आता स्टेक्चर इफेक्ट कसा द्यायचा, तर फक्त आपल्याला हा पॅलेट नाईफ हलक्या हाताने टेकवायचा, उचलायचा, म्हणजे त्याचे छान असे टोक उभारतात। फक्त हलक्या हाताने आपल्याला या पद्धतीने हा बेसला चिटकवायचा आणि उचलायचा आहे। तुमची जर क्रीम हार्ड असेल तर तुम्ही थोडासा आणखीन हा पॅलेट नाईफ जास्त ओला करायचा, म्हणजे त्याचे छान टोक उभारतात आणि आपल्या केकला छान स्ट्रक्चर इफेक्ट येतो। सॉफ्ट जर क्रीम केलेली असेल तुम्ही, जास्त हार्डही नाही आणि जास्त सॉफ्टही नाही, तर छान उभा त्याचे टोक उभारतात। अजून एकदा थोडासा हा ओला करून घेतलेला आहे। आता साईडला आपण याला स्ट्रक्चर इफेक्ट देणार आहे। फक्त हा पॅलेट नाईफ अशा पद्धतीनं उचलायचा, टेकवायचा, हलक्या हाताने उचलायचा, एका हाताने टर्न टेबल फिरवायचा। मस्त तुम्ही बघू शकता, आधी खालच्या लाईनला जरी तुम्ही अशा पद्धतीनं कम्प्लीट केलं स्ट्रक्चर तरीही चालेल। आधी फक्त खालच्या साईडला टेकवून घ्या, जमत नसेल तर, आणि नंतर हळूवार वरच्या बाजूला हितून जो अर्धा पोर्शन आहे तो नंतर कम्प्लीट केला तरी चालेल। तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये फक्त चिटकवून उचलायचं आहे आपल्याला आणि याला जास्त फिनिशिंग करावी लागत नाही। केकला डेकोरेशन करताना वेळ कशासाठी जास्त जातो, तर तो केक फिनिशिंगसाठी वेळ जातो। तर तुमच्याकडे केकची अर्जंट ऑर्डर असेल आणि खूप फास्ट करून द्यायचा असेल तर या पद्धतीनं, आणि हा दिसायलाही खूप सुंदर दिसतो केक स्ट्रक्चर इफेक्टचा। आता याला पूर्णतः स्ट्रक्चर देऊन झालेलं आहे आपलं। याच्यावरती मी ब्ल्यू कलरचा पावडर्स कलर स्प्रे आहे तो यूज करणार आहे। तुम्ही डायरेक्ट व्हाईट क्रीम मध्ये कलरची क्रीम वापरून डायरेक्ट पॅलेट नाईफनी जरी केलं आणि नंतर जरी एखादा स्प्रे वापरला तरी चालेल, तसंही कॉम्बिनेशन छान होतं। तर मी आज व्हाईटच ठेवलेला आहे बेस आणि हा पावडर कलर स्प्रे घेतलेला आहे अशा पद्धतीचा। तर हा एका हाताने मी टर्न टेबल फिरवत राहणार आहे
आणि एका हाताने हा पावडर कलर स्प्रे मी स्प्रे करत राहणार आहे। मस्त खूप छान दिसतंय ते। साइडला सुद्धा हा स्प्रे करून घ्यायचा आहे आपल्याला। व्हाइट आणि ब्लूचं कॉम्बिनेशन खूप गोड दिसतं। तुम्हाला हवं तेवढं डार्क तुम्ही स्प्रे करू शकता। जिथं कमी वाटतंय तिथं थोडा स्प्रे करून घ्यायचा, त्या दिशेने बरोबर लांबून स्प्रे करायचा। मस्त किती गोड दिसतंय ते बघू शकता तुम्ही। आता हे साइडचं जे आहे ते मी क्लीन करून घेणार आहे। हा जवळून तुम्ही बघू शकता काय पद्धतीचा इफेक्ट आलेला आहे याला। अगदी सोप्या पद्धतीनं हा केक आपला डेकोरेशन अगदी 5 ते 6 मिनिटात हे केक डेकोरेशन आपण करू शकतो। तर याचं वरचं स्ट्रक्चर आणि साइडचं स्ट्रक्चर तुम्ही बघू शकता। मस्त खूप गोड दिसतंय ते। तर याच्यावरती आपण थोडीशी फुलं काढून घेणार आहे। अशा पद्धतीनं मी एक फुलाचं स्टँड घेतलेला आहे आणि हा नूर 11 नंबरचा नोजल आहे। याचा वरचा जो पोर्शन आहे तो बारीक आहे आणि खालचा पोर्शन आहे तो थोडासा जाड आहे। तर याच्यावरती असा जाड असा एक डो तयार करून घेणार आहे आणि त्याला कडेनं थोडस असं गोल करून घेणार आहे। याच्यावरती आपण छान असं एक गुलाबाचं फूल तयार करून घेऊया। तर सुरुवातीला आपल्याला फक्त या पद्धतीनं असं गोल फिरवून घ्यायचंय आणि नंतर ह्या नोजलची पातळ जी बारीक जी साईड आहे ती वरच्या दिशेने ठेवलेली आहे आणि या पद्धतीनं उलटा सी काढून पहिल्या पाकळीच्या मध्यभागावरून दुसरी पाकळी स्टार्ट करायची आपल्याला। हे बघा अर्धगोल बरोबर काढलाय उलटा सी। तर याच्या मध्यभागावरून मी दुसरी पाकळी, त्याच्या मध्यभागावरून दुसरी पाकळी, अशा पद्धतीनं हे फूल कंप्लीट करून घेणार आहे। आता आपण एक गोष्ट लक्षात घ्यायची की आपल्या केकचा बेसचा कलर कोणता आहे किंवा क्रीमना कुठला कलर वापरलेला आहे त्याला कॉन्ट्रास्ट असा फुलाचा कलर वापरायचा म्हणजे आपला केक आणखीच अट्रॅक्टिव्ह दिसतो। हे फूल बघू शकता तुम्ही मस्त असा कलर आलेला आहे। तर हा येलो पावडर कलर स्प्रे घेतलेला आहे। तुमच्याकडे कलर स्प्रे असतील तर तुम्हाला खूप बरं पडतं। याच्यावरती अशी गोल या पद्धतीनं हाईट वाढवण्यासाठी एकावरती एक सेम आकाराचे असे 3 सर्कल काढून घ्यायचे। नोजलची या नूर 11 नंबरचा नोजल आहे, याची पातळ बाजू बाहेरच्या बाजूला ठेवायची, स्ट्रेट जायचं आतल्या दिशेने यायचं, स्ट्रेट बाहेर जायचं आतल्या दिशेने यायचं। अशा पद्धतीने हे फूल तयार केलंय आपण। याच्यावरती आपण ऑरेंज कलरचा पावडर स्प्रे करून घेऊयात आणि अगदी आपलं छान फूल तयार आहे। हेही मस्त याच्या मध्यभागी तुम्ही एखादा सिल्वर बॉल लावला की छान, खूप ही जास्त डेकोरेशनसाठी खर्च करावा लागत नाही किंवा अगदी सोप्या पद्धतीनं सुटसुटीत आणि छान डेकोरेशन तयार होतं। आता हा पानाच्या शेपचा मी नोजल घेतलेला आहे। डब्ल्यू सारखा ह्याचा शेप असतो। इथे एक दोन पानं काढून घेणार आहे। येलो कलरची क्रीम भरलेली आहे याच्यामध्ये आणि 2-3 ड्रॉप ग्रीन कलरचे याच्यामध्ये मी टाकून घेतलेत म्हणजे या केकवरती कलर कॉम्बिनेशन ते छान दिसेल। तर पान कसं काढायचं ते दाखवते। या पद्धतीनं पुश करत करत पण तुम्ही पान काढू शकता किंवा अशा पद्धतीनं फक्त दाबून तुम्ही उचलू शकता। मस्त असा आपला केक तयार आहे। खूप सोप्या पद्धतीनं आणि इझी केक डेकोरेशन झालेलं आहे।
फुले ही तुम्ही बघू शकता किती गोड दिसतात आहे त्याचा आकार आणि पान ही बघू शकता है तुम्ही आणि अगदी 5 ते 6 मिनिटात एक डेकोरेशन झालेले आहे। तुम्ही एक ही फूल काढून अशा पद्धतीने एक फूल काढून पान काढली ना सगळ्या बाजूंनी तरी चालतील, पण मला फुले पण दाखवायची होती तुम्हाला दोन प्रकारची, त्यामुळे मी दोन प्रकारची काढलेली आहेत। मध्यभागी एक फूल किंवा एकच साइडला एक फूल काढून तुम्ही अशा पद्धतीने पान काढून घेतली तरी ही केक आपला खूप छान दिसतो। स्ट्रक्चर बघू शकता तुम्ही मस्त असा आलेला आहे याचा। जर तुम्हाला माझा केक डेकोरेशन आणि रेसिपीचा व्हिडिओ आवडत असतील तर नक्की माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राइब करा। सबस्क्राइब करणे हे अगदी फ्री मध्ये आहे, सबस्क्राइबच्या बटनच्या शेजारी छोटंसं बेल आयकॉन आहे तेही प्रेस करायला विसरू नका, त्यामुळे तुम्हाला माझ्या सर्व व्हिडिओच्या नोटिफिकेशन वेळोवेळी मिळतील। व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद।